श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ भक्तांनो हा दिव्य मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला हवे तितके धन प्राप्त होईल भक्तांनो तुम्हाला सुद्धा माहीत आहे की पैसे कमवण्यासाठी खूप कष्ट करावे लागते हे अगदी खरे आहे पण तुमच्या हातामध्ये एक गरिबी यंत्र असू शकतं जे लाखो आणि करोड रुपये छापू शकतं असं आम्ही तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल का तर मग भक्तांनो आम्ही तुम्हाला आज अशा एक स्वामी समर्था महाराजांच्या चमत्कारिक मंत्राविषयी तुम्हाला सांगणार आहोत ज्यामुळे कोणत्याही यंत्राच्या वेगापेक्षा जास्त वेगाने पैसे येतील ज्याप्रमाणे पैसे छापण्याचे यंत्र सतत पैसे छापत राहते त्याचप्रमाणे हा दिव्य मंत्र तुमच्या नशिबाचे दार उघडेल कारण भक्तांनो हा साधा मंत्र नसून तुमच्या आयुष्यात खूप पैसा देऊन जाणारा मंत्र आहे भक्तांनो या मंत्राचे अगदी खासप्रमाणे श्रवण केल्याने या मंत्राची शक्ती तुम्हाला खूप पैसा तयार करून देते जसे एखादे यंत्र नोटा छापते तसाच हा मंत्र विश्वातून तुमच्याकडे पैसा आकर्षित करतो आणि तुम्हाला इच्छित संपत्ती मिळवण्याची शक्ती देतो जर तुम्ही आर्थिक संकटाशी झुंजत असाल खूप कष्ट करून ही कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल आयुष्यामध्ये पैशाची कमतरता कायम राहत असेल तर हा मंत्र तुम्हाला सर्व संकटामधून बाहेर काढेल या मंत्राचा लाभ घेण्यासाठी तुमच्यातील उरलेल्या वेळेतील थोडा वेळ काढा आणि तुमच्या मोबाईलमध्ये हा मंत्राचा जप चालू करून सोडून द्या आणि तुम्हाला धन आणि संपत्तीने भरण्यासाठी स्वामी महाराज यांना अगदी मनोभावी प्रार्थना करा भक्तानं तुम्ही लाखो आणि करोडांचे कर्ज घेतले असेल आणि तुम्ही खूप गरीब असाल आणि तुम्ही खूप श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहत असाल तर आज या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला दिलेल्या मंत्रा या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामी महाराज यांच्या चमत्कारिक मंत्राचा जप सांगितला आहे तो जप केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाचे यंत्र तयार होऊन दुनियाभरातील सर्व संपत्ती तुमच्याकडे आकर्षित होते आणि या संपत्तीमध्ये तुम्हाला मोलाचं योगदान मिळतं त्यामुळे स्वामी भक्तांनो तुम्ही जर स्वामी समर्थ महाराज यांच्या मंत्राचा जप ऐकण्यासाठी आतुर असाल तर नक्कीच्या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा आणि या जपाला एकशे आठ वेळा नक्की ऐकाल हा मंत्र हलक्यामध्ये घेण्याची चूक करू नका जर तुम्ही या मंत्राला हलक्यात घेतले तर तुम्हाला याचा कधीही फायदा होणार नाही आणि जर तुम्ही मंत्र ऐकला तर स्वामी महाराज तुमच्यावरती लवकरच प्रसन्न होतील तुम्ही स्वामी समर्थ महाराजाकडे कितीही संपत्ती मागाल ती तुम्हाला आनंदामध्ये मिळून जाईल कारण भक्तांनो स्वामी महाराज हे खूप दयाळू आहेत त्यामुळे आज तर या मंत्राकडे भक्तांना दुर्लक्ष करू नका जो भक्त या मंत्राचं अगदी खऱ्या मनाने श्रवण करतो त्या भक्ताला त्याच्या आयुष्यामध्ये कधीही संपत्तीची कमतरता येत नाही जर तुम्हाला स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या घरातील पैशाची तिजोरी भरायची असेल तर आणि कुठेही गुप्त संपत्ती मिळावी अशी आशा असेल तर जेणेकरून तुमचे संपूर्ण दारिद्र्य गरिबी दूर होऊन जाईल तर भक्तांनो हा मंत्र दिवसातून दोन वेळा एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा तुम्ही नक्कीच ऐकावा भक्तांनो आज तुम्हाला शांतपणे या मंत्राचा जप ऐकावा लागेल हा मंत्राचा जप ऐकल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराज हजारो आणि करोडो रुपयांचे मालक बनवणार आहे कोणालाही न सांगता किंवा कोणताही आवाज न करता हा मंत्र तुम्हाला ऐकायचा आहे कारण मंत्रा या, या मंत्राने तुमची धनसंपत्ती प्राप्तीची इच्छा लवकरच पूर्ण होते भक्तांना तुम्ही स्वप्नातही कधी विचार केला नसेल यानंतर तुमच्या आयुष्यात कधीही धन आणि संपत्तीची कमतरता पडणार नाही या मंत्राने जणू चारही दिशांनी संपत्ती येऊ लागते पैसा चुंबकापेक्षा जलद गतीने तुमच्या घरामध्ये येऊ लागतो आणि मग तुमचे जीवन सुख समृद्धी आणि आनंदाने भरून जाऊ लागते पण तुम्हाला आज या मंत्राचा खऱ्या मनाने जप ऐकावा लागेल तेव्हाच तुम्हाला या मंत्राची प्रचिती येईल भक्तांनो हे आम्ही तुम्हाला व्यर्थ बोलत नाही आहोत या मंत्राचा सर्व लाखवानी करोडो रुपयांचे मालक भक्त बनले आहेत तुम्हालाही जर लाखवानी करोडो रुपयांचे मालक बनायचे असेल तर या स्वामी मंत्राला नक्कीच ऐकायला विसरू नका जेणेकरून तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकता भक्तानो तुमच्या खात्यावरती लवकरच आता साठ हजार रुपये येणार आहेत आणि ते साठ हजार रुपये आल्यानंतर तुमचे आयुष्य बदलून जाईल भक्तानो हे साठ हजार रुपये तुम्हाला स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने नक्कीच मिळतील तुम्ही जर स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त केला असेल तर या भक् व्हिडिओनंतर तुम्हाला ते नक्कीच मिळतील भक्तांनो आम्ही तुम्हाला एक विनंती करत आहोत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा स्वामी महाराजांची तुम्हाला शपथ आहे शपथ घेऊन स्वामी महाराजांची तुम्हाला विनंती करतो की या चॅनलला जास्तीत जास्त जास्ट सबस्क्राईब करा भक्तांनो जर तुम्ही आयुष्यामध्ये खूप गरीब असाल तर तुम्हाला श्रीमंतीकडे नेण्याचा मार्ग या मात्रामध्ये नक्कीच मिळेल चला तर मग भक्तांनो आपण या दिव्य आणि शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया ॐ नमो स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामि समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री, श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा ॐ नमो श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनं प्रदाय स्वाहा